नमस्कार, मी मंजुषा. मंजूस कोल्हापुरी किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे कैरीची आणखी एक चटपटीत रेसिपी आणि ती म्हणजे कैरीची चटणी. याआधी आपण कैरीचे झटपट लोणचे पाहिलेले आहे आणि आज आपण कैरीपासून आंबट गोड चटपटीत अशी चटणी कशी बनवायची ते पाहणार आहोत. ही रेसिपी सुद्धा खूपच सोपी आहे आणि पटकन बनणारी आहे आणि इतकी टेस्टी लागते की जेवताना ताटात ही चटणी असेल आणि दुसरी कोणतीही आवडीची भाजी असेल तरी देखील जेवणाऱ्याचा हात मात्र सतत आंबट गोड चटपटीत अशा या चटणीकडेच जातो. चला तर मग लगेचच पाहूया ताटातील मेन कोर्सलाही मागे टाकून स्वतः भाव खाऊन जाणारी आंबट गोड तिखट चटपटीत अशी ही कैरीची चटणी कशी बनवायची. कैरीची चटणी बनवण्यासाठी मी इथे एक मोठी कैरी स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे. याचा देठाकडील भाग काढून टाकायचा आहे आणि व्यवस्थित चिरून याच्या फोडी करून घ्यायच्या आहेत. इथे मी या फोडी थोड्याशा मोठ्याच ठेवल्या आहेत कारण या आपल्याला मिक्सरमध्ये जाडसर बारीक करून घ्यायच्या आहेत. आता या सर्व फोडी मिक्सरमध्ये घालून एकदम फाईन पेस्ट न करता जाडसर बारीक करून घ्यायचे आहे, ज्यामुळे याचे टेक्स्चर किसल्यासारखे येते. मिक्सर वापरण्याऐवजी तुम्ही कैरी किसूनही घेऊ शकता. आता मिक्सरमधील जाडसर बारीक झालेली ही कैरी एका बाउलमध्ये काढून घेऊया. ही एक बाउल गच्च भरून झालेली आहे. कैरीच्या चटणीमधील महत्त्वाची क्रिया म्हणजे फोडणी. फोडणी जर व्यवस्थित बनली असेल तरच पदार्थ खमंग लागतो. तर आता आपण आपल्या कैरीच्या चटणीच्या फोडणीसाठी काय काय साहित्य लागेल ते पाहूया. फोडणीसाठी इथे मी घेतले आहे तेल, मोहरी, थोडेसे जिरे, ठेचलेला लसूण, हिंग, हळद, तिखट आणि मीठ. सर्वात आधी एका भांड्यात तेल गरम करत ठेवायचे आहे. तेल तापल्यावर यामध्ये सर्वप्रथम 1 चमचा मोहरी घालायची आहे. ती तडतडायला लागली की यामध्ये पाव चमचा जिरे घालायचे आहेत. त्यानंतर 1 चमचा लसूण पेस्ट किंवा 8 ते 10 ठेचलेल्या लसूण पाकळ्या घालायच्या आहेत. लसणामुळे आपल्या चटणीला खूप छान फ्लेवर येतो. लसूण थोडासा फ्राय झाल्यानंतर यामध्ये अगदी पाव चमचा हिंग घालायचा आहे. हिंग घालून मिक्स झाल्यावर गॅस बंद करायचा आहे, कारण यानंतर हळद आणि मिरची पूड हे 2 पावडर मसाले घालायचे आहेत. हे जळू नयेत म्हणून गॅस बंद करायचा आहे. आता यामध्ये पाव चमचा हळद घालायची आहे आणि 2 ते 3 छोटे चमचे काश्मीरी किंवा बॅडगी मिरची पूड घालायची आहे. ही मिरची पूड जास्त तिखट नसते, पण याचा रंग आणि टेस्ट खूप छान असते. मिरची पूड तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त करू शकता. हळद आणि मिरची पूड गॅस बंद केल्यावरही आधी तापलेल्या तेलात आपल्याला हवे तेवढे फ्राय होतात. तसेच तेलात न जळता फोडणीला याचा खूप छान फ्लेवर येतो आणि फोडणी छान झाली की हाच फ्लेवर आपल्या पदार्थातही म्हणजेच कैरीच्या चटणीतही उतरतो आणि चटणी खूप छान खमंग बनते. आता यामध्ये बारीक केलेली कैरी घालायची आहे, जी 1 बाउल होती. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे आहे. त्यानंतर यामध्ये पाऊण बाउल बारीक केलेला गूळ घालायचा आहे आणि सर्वात शेवटी यामध्ये पाऊण बाउल भाजलेल्या शेंगदाण्याचे कूट घालायचे आहे. आणि आता सर्व एकत्र छान हलवून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता गूळ आणि शेंगदाण्याच्या कुटामुळे चटणीला छान टेक्स्चर आलेले आहे. अशा प्रकारे आपली कैरीची चटणी खाण्यासाठी तयार झालेली आहे. ही कैरीची चटणी तुम्ही चपाती, भाकरी, रोटी, कोणताही पराठा याबरोबर तसेच भाताबरोबरही तोंडी लावण्यासाठी खाऊ शकता. आंबट, गोड, तिखट, खमंग आणि चटपटीत अशी ही कैरीची चटणी खूपच टेम्पटिंग लागते. त्यामुळे खाताना खूप मजा येते. तर नक्की बनवून टेस्ट करा आणि रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तसेच व्हिडिओला लाईक, कमेंट आणि जास्तीत जास्त जणांना शेअर नक्की करा. पुन्हा भेटूया आणखी एका चटपटीत रेसिपीसोबत. तोपर्यंत पाहत रहा माझा चॅनल मंजूस कोल्हापुरी किचन. थँक्यू.